क्या यार कमालो खरंच एक नंबर असा. नमस्कार मित्रांनो, मी निकेत हळवे आणि मी परेश बागवे. इलस येऊक लागला ह्यो कधी व्लॉगमध्ये माका घेणार नाही म्हणून आज मुद्दा मिले. हा बाबा ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी निकेत हळवे आणि मी परेश बागवे तुम्हा सगळ्यांचा स्वागत करतो मालवणी टेल्समध्ये. पण निक्या माका एक सांग, तू भांडूप ईस्ट कमलसागर गेट नंबर 2 ला कित्याक बोलवलंस? तू नेहमी माका बोलतस ना की माका पार्टी होई म्हणून मी आज ठरवलंय तुका आज मी पार्टी देतले. तू खरंच पार्टी देतलस? अरे म्हणजे मी नाही रे. हे बघ, तुका तर माहिती आहे आपण मालवणी टेल्सचे व्हिडिओ बनवतो, ते लोकांना खूप आवडतात. तसेच आपले एक व्ह्यूअर असत, फॉलोअर असत, ज्यांचं नाव हरीश पाळके आणि रविराज देसाई. त्यांना आपले व्हिडिओ आवडले आणि त्यांनी आपणा खय बोलवल्याने. आता विषय काय हा, त्यांनी लॉकडाऊनच्या काळामध्ये ॲडीज बार्बेक्यू नावाचं एक फूड स्टार्टअप सुरू केल्याने. काय बोलतं? आणि फूड स्टार्टअप सुरू करून ते 101 पदार्थ बनवतात आणि त्यांनी ते पदार्थ टेस्ट करू आपणा खय बोलवल्याने. अरे पण ते खय असत? एवढे एक्साइटमेंट दाखवू नको. असं ते जरा काम करतं, तुझ्यासारखे नाही उपट सुंब. आता आपण जाऊया त्यांच्याकडे. चला चल जाऊया. नमस्कार. तर हरीश दादांच्या ॲडीज बार्बेक्यूमध्ये आम्ही आज इलो असो. तर दादा, आज आम्ही हा इलो, तुम्ही आमच्यासाठी काय बनवून नाही त्याला? आता आपल्याकडे बरेचसे व्हरायटी आयटम आहेत. आपल्याकडे बार्बेक्यूमध्ये चिकन टिक्का आहे, काली मिरी टिक्का आहे, हरियाली टिक्का आहे, चिकन विंग्समध्ये पेरी पेरी आहे, स्मोकी बार्बेक्यू विंग्स आहे. तसेच आपल्याकडे होममेड बर्गर, व्हेज, नॉनव्हेज, फ्रेंच फ्राईज, चीज बॉल्स अशी बरीचशी व्हरायटी आहे. आता तुम्ही सिलेक्ट करा, तुम्हाला आज व्हेज खायचं आहे की नॉनव्हेज. माझ्यामध्ये रविवार आहे तर तुम्ही नक्कीच नॉनव्हेजवर ताव मारणार. नवीन काली मिरी टिक्का तुम्ही ट्राय करा, आम्ही सध्या इंट्रोड्यूस केला आहे. आणि जर तुम्ही स्पायसी खरंच एकदम स्पायसी खात असाल तर पेरी पेरी विंग्स ट्राय करा नक्कीच. तर आपण आता काली मिरी काली मिरी टिक्का बोलून काय होणार नाही, तोंडात पाणी सुटला माझ्या. आता जाऊया आणि बघूया. ठीक आहे, आपण बनवायला घेऊया. बेसिकली आपला 30% चेंजिंग मेन्यू आहे. सो पहिला आम्ही चिकन टिक्का इंट्रोड्यूस केला होता आणि सध्या आता हे 2 नवीन हरियाली आणि काली मिरी टिक्का आपण इंट्रोड्यूस केलं आहे. म्हणजे लोकांना रेड टिक्काबद्दल तर माहिती असते, पण बरेचसे लोक आहेत जे कबाबमध्ये व्हरायटी ट्राय करायला प्रयत्न करतात नेहमी. तर त्यांच्यासाठी आम्ही हे 2 व्हरायटी ॲड केलेल्या आहेत सध्या. आणि हे टोटली जे काही आहे मॅरिनेशन वगैरे ते सगळं होममेड आहे. मी स्वतः घरी बनवतो. मी स्वतः 12 वर्ष या लाईनमध्ये आहे. लॉकडाऊनमध्ये नोकरी गेल्यावर आम्ही हा कन्सेप्ट चालू करायचा विचार केला. ते टोटली कोळशावर सगळं बनवलं जातं. हेल्दी आहे खाण्यासाठी. याच्यामध्ये नो बटर, नो ऑइल असं काही पदार्थ नाही जे तुम्हाला म्हणजे तुमचं डाएट असेल किंवा काय असेल तर ते तुम्ही 100% प्रिफर करू शकता. तर फायनली आमची डिश इलेली हा. आता आम्ही ती टेस्ट करून बघतो. निक्या, ह्या काहीतरी काठी दिलेली हा, पण ती मारण दे, आपण हातानेच खाऊया. हा हाताने आधी खाऊन बघूया. बॅडमिंटन एक खो खो आहे. क्या यार कमालो. आता आपण काय खाल्लं होतं दादा? आता तुम्ही काली मिरी टिक्का ट्राय केला होता. काली मिरी टिक्का तर हा एक नंबर. अशी होती की तिका काळो टिक्का लावू नजर लागाक नको कोणाची म्हणा. हा, तर आता आपण काय ट्राय करतलो? आता आम्ही शॉर्मा बनवतो. आपला शॉर्मा वेगळा आहे. युजली ती मशीन असते त्याच्यावर बनवतात. आपला शॉर्मा आहे चारकोल ग्रिल चिकन शॉर्मा आहे. तर आपली ही कोळशाची भट्टी तुम्ही बघितलीत तर हे मॅरिनेटेड चिकन आहे जे मी होममेड आम्ही घरून बनवून आणतो मॅरिनेटेड चिकन. सो आता हे मॅरिनेटेड चिकन पहिलं आपण या चारकोल गरम चारकोल ग्रिल भट्टीवर आपण शिजवून घेणार आहोत. सो ही आपली स्पेशालिटी आहे की जो आपला शॉर्मा आहे हा तंदुरी मॅरिनेटेड चिकन आहे आणि तो कोळशाच्या भट्टीवर शिजवला जातो.
क्रिसमस येतो आहे, तर लोकांचे इव्हेंट्स असणार, पार्टीज असणार घरी. सो त्यानिमित्ताने आम्ही चिकन लॉलीपॉप, नॅचोज, परत टिक्का आणि तंदुरी टिक्का वगैरे तर आहेच. चीजी फ्राईज परत येत आहेत. लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉपमध्ये मसाला ड्राय आणि ऑइल फ्राय असे 2 प्रकार आहेत. चिकन विंग्स जे आता आपण 2 पद्धतीचे देतो, तर चिकन विंग्स पण शेजवान ड्रायमध्ये परत जे पहिल्या रोटेशनमध्ये होते आमच्याकडे, लोकांना खूप आवडले होते. तर बरेच जणांची रिक्वेस्ट आहे, तर आम्ही क्रिसमस निमित्त ते शेजवान ड्राय लॉलीपॉप, चिकन विंग्स परत लॉन्च करत आहोत. पहिली आपण रोटी गरम करून घेतो आहे. ही लेबनीज रोटी, कुबूस बोलतात त्याला, आपण रोटी बोलू शकतो. सो बेसिकली याच्यात फ्लेवर चांगला येतो कारण आपलं चिकन चारकोल भट्टीवर बनलेलं आहे. परत आपली रोटी आहे ती पण चारकोल भट्टीवर ग्रिल होते. हॉट सॉस आहे, मग एवढा तिखट नाही आहे. काश्मीरी चिली आपण वापरतो त्याच्यामुळे तो बराच असा तिखट वाटतो लोकांना बघतात, पण हा एवढा तिखट असा नाही आहे. हा होममेड एग मिओ आहे जो आपण या शॉर्मामध्ये यूज करतो. तर आपण हे होममेड एग मिओनीज, जी आमची खासियत आहे, तुम्ही नुसतं मिओनीज खाऊन बघितलं तरी लोकांना आवडतं. तर ह्या आता आपल्या हातात असा, याचं नाव काय अरे? नाही माका नाही चारकोल ग्रिल तंदुरी चिकन शॉर्मा माका इलेला हा बोलूक. हा, आता ह्या किती बरोबर आता तुमका आईल्यावरतीच कळत. तर ह्या आता मी खाऊन बघताय. ह्याचं बर्गर पण रेडी होतात आहे. आता मी ह्या खाऊन बघताय. माका ह्या पण टेस्टी वाटता. हा, तुका देतोय मी, थांब जरा. हा हा हा. संडे होता ना आज, काल त्यात मार्गशीर्ष यांच्या मेवनीज मध्ये जी ताकद आहे, आहा आहा. आहा. एक नंबर आहे. एक नंबर. हे काय आहे? आता हे आपले चिकन स्ट्रिप्स आहेत होममेड, तुम्ही बघू शकता. फ्रेशली मेड आहेत, फ्रोझन नाही आहेत. हे चिकन स्ट्रिप क्रिस्पी जसं मॅकडॉनल्ड्समध्ये टेंडर क्रिप्स वगैरे. आणि ही आपली आहे होममेड चिकन पॅटी. ॲक्शन. चिकन स्ट्रिप्स आणि चिकन बर्गर पॅटी दोन्ही रेडी झाले आहेत. बुमरँग हे बघा, ओ मेलो शायनिंग मारता. बघे लोक कळूक नको मी ॲडीज बार्बेक्यू मध्ये येईल ते. माका जमणार नाही चालू, पण ॲडीज बार्बेक्यूची गाडी असायची. येताच मग फिरू. हॅलो आता. तर फायनली मित्रांनो आमचे डिश रेडी असत. याचं नाव असा चिकन बर्गर आणि ह्याचं नाव असं चिकन स्ट्रिप्स. आणि ज्यांनी बनवले असत ते आपले उत्सव मूर्ती हरीश फाळके. धन्यवाद. लॉकडाऊनच्या काळात आमच्या ह्या मराठी तरुणांनी, आमच्या या भांडूपकरांनी, आमच्या या कोकण सुपुत्रांनी सुरू केला ॲडीज बार्बेक्यू. ह्या सगळ्या बोलताना आपण जरा खाऊन पण बघूया. एकदा खाऊन बघतो आम्ही. मी मागवलं जा भारी जा. ह्या कामाला जा. क्रिस्पी आणि हा मेयोनीज पण वेगळा असा ना. गार्लिक मेयोनीज आहे तो. गार्लिक मेयोनीज म्हणजे आपण ज्या नॉर्मल मेयोनीज खातो त्याच्यापेक्षा वेगळा आणि घरगुती हा मेयोनीज. घरगुती हा, त्यामुळे तर अजूनच चांगला. तो सांगायचा मुद्दा ह्या तर तुमका चांगला गावतालाच. पण लॉकडाऊनच्या काळात आमच्या दादानी ॲडीज बार्बेक्यू ज्या सुरू केल्या त्या देवाच्या कृपेन एक नंबर झाला. पण बऱ्याच लोकांपर्यंत अजूनपर्यंत यांची माहिती पोचलेली नाही आहे. तर आम्ही त्याच्यासाठी इलेलो असो. जर या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत ही माहिती पोचली असाल तर मित्रांनो एकदा जरूर भेट द्यावा. दादा असतच. दादा तुमचा ॲड्रेस काय आहे? हे भांडूप ईस्टला कमलसागर, RCF कॉलनी किंवा कमलसागर किंवा 90 फीट रोड नावाने फेमस आहे. कमलसागर गेट नंबर 2च्या अगदी बाहेरच आहे. तसेच आम्ही झोमॅटो आणि स्विगी पण लवकरच चालू करणार आहोत. तर भांडूपच्या बाहेरची लोक पण या गोष्टींचा आस्वाद घेऊ शकतात. तर दादांनो तुम्ही आमका हाय बोलवलास त्यासाठी तुमका खूप खूप थँक्यू. एवढी मोठी ट्रीट दिलास. एवढी मोठी ट्रीट दिलास. प्रत्येक जी डिश होती ती एक नंबर होती, लाजवाब होती. आणि आमका तर माझी मजाच झाली आहे एकदम.
तर बघत राहा मालवणी टेल्स आणि एकदा भेट द्यावा आमच्या ॲडीज ॲडीज बार्बेक्यूला. नक्की येवा. धन्यवाद.